आपण जर ठेकेदार किंवा ज्युनियर सिव्हिल इंजिनियर असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा। उद्योजक मित्रांनो, आजच्या या स्पर्धेच्या युगात हाय सॅलरी जॉब किंवा क्वालिटी रेट मध्ये कॉन्ट्रॅक्ट देणारा ग्राहक मिळवणं फारच जिकिरीचं झालंय आणि सोबतच कन्स्ट्रक्शन या इंडस्ट्रीचा भक्कम अनुभव असूनही वाटतं आर्किटेक्ट शिवाय प्लॅन आणि 3D बनवता येणं अशक्य आहे। मित्रांनो, असं वाटून घेणारे 95% लोक आज त्यांच्या व्यवसायात आणि नोकरीच्या ठिकाणी फेल आहेत। याचं कारण आहे हे सगळं तुम्हाला जमू शकतं असं सांगणारी एखादी इन्स्टिट्यूट किंवा युनिव्हर्सिटी आपल्या भारतात नाही। मात्र हे सहज आणि कमी कालावधीमध्ये शक्य आहे। इतकंच काय, ज्यांना ABCD ची ओळख आहे असा सुद्धा बांधकाम व्यावसायिक अगदी सहजपणे प्लॅनिंग, सेंट्रल लाईन आणि 3D अप्रतिम बनवू शकतो। याशिवाय तुमच्याच प्राइसचा स्वीकार करून तुम्हीच माझे काम करून द्या म्हणणारे ग्राहक तुमच्या मागे लागतील। तर नमस्कार, मी नितीन माने, यश वास्तू या कंपनीचा फाउंडर आणि CEO। मी तुम्हाला इन्व्हाइट करतोय 2 तासांच्या विनामूल्य वेबिनारसाठी, ज्यामधून तुमच्या व्यवसायाची ग्रोथ किंवा चांगल्या पगाराची नोकरी कशी मिळवता येऊ शकते यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे। तेव्हा खालील बुक नाव बटनावर क्लिक करा आणि तुमचं सीट आताच रजिस्टर करून घ्या। धन्यवाद।